डोंबिवली पूर्वेतील संत नामदेव पथ येथे लक्ष्मीनारायण कॉपरेटिव्ह सोसायटीमधील पहिल्या मजल्यावर घराला भीषण आग लागल्याची घटना रविवार दिनांक 25 तारखेला घडली आहे. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. आगीत घरातील मालमत्तेचे नुकसान झाले आहे. आगीचे कारण अद्याप अस्पष्ट आहे. आग विझवण्याकरिता अग्निशमन दलाचे बंब घटनास्थळी दाखल झाले होते. काय नाव तुमचं? काय झालं होतं? शेखर बागायतकर. शेखरजी, काय झालं होतं? ॲक्च्युली मी घरात कोणच नव्हतं, आम्ही सगळे बाहेर होतो. तर 15 मिनिटापूर्वी मी इकडनं निघून गेलो आणि नंतर 15 मिनिटांनी मला फोन आला की तुमच्या घरातनं धूर येतो. काय कारण आहे आगीचं? आता काय माहिती आहे साहेब? पूर्ण घराचं नुकसान झालं. हा पूर्ण घराचं नुकसान झालं. झालंय. पुरे शोकेस गेलं, शोकेस गेलंय, फ्रीज गेलंय, टीव्ही गेलंय आणि वॉशिंग मशीन गेलंय, सगळ्याच वस्तू गेल्या.